हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर। आज ना आपण दिवाळी डेकोरेशनसाठी एक तोरण बनवणार आहोत। तर त्यासाठी मी इथे काही कापड वापरलेले आहेत। तर त्यातला एक हा जो आहे ना, हा फेट्याचा कापड आहे आणि त्याला अस्तर म्हणून, म्हणजे आता याच्यामधनं तर सर्व विजिबल होत आहे ना, तर त्याला अस्तर म्हणून मी एक असाच साडीमध्ये निघालेला ब्लाऊज पीस असं वापरलेलं आहे। तर चला तर मग आता आपण स्टार्ट करूयात। सर्वात आधी ते मी इथे ना एक कार्डबोर्डचा पीस घेतलेला आहे। 5 सेंटीमीटर बाय 5 सेंटीमीटरचा आहे हा पीस आणि त्याच्या आकाराने, म्हणजे ते कवर होईल अशा आकाराने ब्लाऊजचा तो अस्तर आणि फेट्याचा कापड असा कट करून घेतलेला आहे। तर असे आपल्याला 5 पीस तयार करायचे आहेत। आता माझा तुकडा तर 5 सेंटीमीटर बाय 5 सेंटीमीटरचा आहे। जर आपल्याला छोटे तुकडे पाहिजे असतील कार्डबोर्डचे तर आपल्याला थोडे जास्त घ्यावे लागतील। मी इथे 5 घेतलेले आहेत। मग छोटे जर असतील तर 7 किंवा असे आपल्या दरवाजाच्या लेंथनुसार आपल्याला ते घ्यावे लागतील। आता इथे जो माझ्याजवळ कार्डबोर्डचा तुकडा आहे ना, याला आपण कापडाने कवर करून घेऊयात। तर त्यासाठी मी इथे फॅब्रिक ग्लूचा वापर केलेला आहे आणि फेविक्विलचं जे ऑलफिक्स जो ग्लू असतो ना, स्ट्रॉंग ग्लू, त्याचा वापर केलेला आहे। तर आता आपण याचे 5ही पीस तयार करून घेऊयात। एका चांगल्या फिनिशिंगसाठी आपल्याला याच्या मागे एक छोटासा कपडा चिटकवायचा आहे, जेणेकरून ते मागून पुढून दोन्ही साईडने चांगलं दिसेल आपलं कार्डबोर्डचं पीस। आता आपल्याला सेम असंच एक छोट्या आकाराचं पीस तयार करायचे आहेत। हे 2.5 बाय 2.5चं आहे आणि हे मी एका वेल्वेटच्या कापडाने कवर करून घेतलेलं आहे आणि आता ते आपल्याला या मोठ्या पीसवर क्रॉसमध्ये असं चिटकवून घ्यायचं आहे। आता हा पीस तयार झाल्यानंतर आपल्याला याला डेकोरेट करायचं आहे। तर इथे मी एक गोटापट्टीची लेस वापरलेली आहे। आपल्याला आवडेल तसं डेकोरेशन आपण इथं करू शकतो, म्हणजे जर मोती वापरायचे असतील किंवा दुसरी कुठली लेस वापरायची असेल किंवा शुभ लाभ लिहायचं असेल मधल्या भागावर, तर आपण ते इथे करू शकतो। आता इथे माझे 5ही पीस तयार झालेले आहेत। आता यासाठी याला मी हँगिंग बनवून घेणार आहे। तर त्यासाठी मी काही मोती आणि काही बेल्स असं वापरलेलं आहे। आपण याला टसेल किंवा पॉम्पॉम हे सुद्धा वापरून त्याची एक चांगली हँगिंग बनवू शकतो। तर चला तर मग आता याची हँगिंग बनवून घेऊयात आपण। आता यासाठी आणखीन काही हँगिंग तयार करून घेणार आहे मी। तर इथे मी एक जुन्या बांगड्यांचा, म्हणजे सिल्क थ्रेडच्या बँगल्स आहेत हे आम्ही बनवलेल्या, तर त्याचा वापर केलेला आहे। तर त्याला आपल्याला वेल्वेटचा कापड गुंडाळून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मग त्यावर आपल्याला गोटापट्टी लेस लावणार आहे मी त्याच्यावर आणि त्याच्या मग आपण हँगिंग तयार करणार आहोत।
आता अशा प्रकारे आपल्याला सर्व बँगल्स तयार करून घ्यायचे आहेत. आणि आता तोरणासाठी जी वरची पट्टी वापरतो ना, त्यासाठी मी इथे एक लेस वापरलेली आहे. तर मी ही लेस 42 इंचाची घेतलेली आहे. म्हणजे 40 इंच दरवाजा आणि 1-1 इंच साईडने 1-1 इंचाने आपल्याला त्याला शिवून घ्यायचं आहे. आता या लेसच्या दोन्ही बाजूने 1-1 सेंटीमीटर आपल्याला फोल्ड करून शिवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामधूनच त्याला आपण धाग्यानेच हुक बनवणार आहोत. तर आता आपण हे शिवून घेऊयात. आता ही तोरणाची वरची पट्टी झाली की आपल्याला त्याला सर्व आपले जे आपण बनवलेले आहेत चौकोनी आकाराचे ते सर्व आपल्याला सुई दोऱ्याच्या सहाय्याने चांगलं शिवून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते स्ट्रॉंग राहतील. आता हे पूर्ण शिवून झाले की आपल्याला 2 चौकोनच्यामध्ये एक बांगड्याची हँगिंग लावायची आहे. तर त्यासाठी इथे बांगड्याच्यामध्ये बेल चांगली फिट करून घ्यायची आणि नंतर मग त्याच्यावर काही मोती ओवून ते आपल्याला चांगल्या प्रकारे शिवून घ्यायची आहे, तोरणाचा जो वरचा भाग आहे ना त्याला. आता आपलं हे पूर्ण शिवून झालं की आपण याला थोडं डेकोरेट करणार आहोत. तर मी इथे डेकोरेशनसाठी मिरर वापरलेले आहे. आपण आपल्या आवडीनुसार जे आपल्याला लावायची इच्छा असेल ते लावू शकतो. मोती लावू शकतो, हाफकट बीड्स लावू शकतो किंवा शुभलाभ लिहू शकतो, स्वस्तिक, ओम, कशाही प्रकारे आपण हे डेकोरेट करू शकतो. आणि आपलं एक महागडं तोरण तयार झालेलं आहे.
आता दुसऱ्या DIYसाठी आपल्याला इथं सीडी लागणार आहे आणि हा जो वेल्वेटचा कापड आहे ना हा वापरणार आहोत आपण। तर इथे मी 3 सीडी एकमेकांना चांगल्या चिटकवून घेतलेल्या आहेत आणि त्याला नंतर मग आपण वेल्वेटचा कापड चांगल्या प्रकारे चिटकवून घेऊयात। आता इथे तोरण जरा हेवी झालेलं आहे, त्यामुळे मी इथं जरा शुभलाभ थोडं सिंपल ठेवलेलं आहे। तर इथे मी आधी सीडीला पूर्ण कापड चांगल्या प्रकारे चिटकवून घेतलेलं आहे आणि नंतर मग त्यावर फक्त शुभलाभ आणि थोडं मिररवर एवढंच करून ते आता इथे शुभलाभ मी 3D आउटलाइनरने लिहिलेलं आहे, पण मग नंतर मी त्याला ना मोत्यांनी पूर्ण केलेलं आहे। ते एवढं खूप चांगलं उठून दिसत नव्हतं, त्यामुळे मग मी ते मोत्यांनी कंप्लीट केलेलं आहे। चला तर मग आता व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या ओळखीतही कोणाला क्राफ्ट आवडत असेल तर त्यांच्यासोबत शेअर करा। चला तर मग बाय बाय।